नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये सेन्स द नॉनसेन्स। हार्मोन्स आपल्या बॉडीमध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी रेग्युलेट करत असतात, जसं की फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थ, इमोशनल हेल्थ, त्याचबरोबर तुमचं भूक, वजन आणि मूड कंट्रोल करण्यासुद्धा काम करतात। प्रत्येकाच्या बॉडीमध्ये पुरेशा प्रमाणामध्ये हार्मोन्स तयार होत असतात, पण मॉडर्न लाईफस्टाईल, ईटिंग आणि स्लीपिंग हॅबिट्स चेंज झाल्यामुळं हार्मोनमध्ये इम्बॅलन्स येतो। हार्मोन्सविषयी मी दोन व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता। ते व्हिडिओ आहेत असे हार्मोन जे तुमचं वजन वाढवतात आणि दुसरा व्हिडिओ आहे असे हार्मोन जे तुमचं वजन कमी करतात। हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघून घ्या आणि हे तिन्ही व्हिडिओ अगदी वजन कमी करणं आणि वाढवणं ह्या दोन्हीच्या दृष्टिकोनातून अगदी महत्त्वाचे व्हिडिओ आहेत। आजच्या व्हिडिओमध्ये हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी आपण न्यूट्रिशनल आणि लाईफस्टाईल अप्रोचेस काय आहेत हे बघणार आहोत। चला तर मग सुरू करूया। मित्रांनो, सगळ्यात पहिला फॅक्टर आहे झोप। तुमचा व्यायाम आणि तुमचा आहार किती चांगला असला आणि जर तुमची झोप चांगली नसली तर तुम्ही ज्या कुठल्या गोष्टीसाठी व्यायाम करता त्याचा रिझल्ट तुम्हाला कधीही भेटणार नाही। झोपेच्या कमतरतेमुळे आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन, लेप्टिन, ग्रेलिन आणि ग्रोथ हॉर्मोन हे बॅडली इफेक्ट होतात। रात्री झोपताना लाईट चालू ठेवून झोपल्यामुळे किंवा रात्री उशीरपर्यंत मोबाईल किंवा कोणतंही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस यूज केल्यामुळे आपल्या बॉडीमधील मेलाटोनिन हार्मोनचे लेवल बिघडतं आणि मेलाटोनिन हार्मोन जर बिघडलं तर आपली झोप व्यवस्थित होत नाही। त्यामुळे रूममध्ये जितका अंधार जास्त असेल तितकी तुमची झोप चांगली असेल। आता पुरेशी झोप म्हणजे किती झोप? बरेच जण लोक असं म्हणतात की तुम्हाला 8 तासाची झोप पाहिजे। तर मित्रांनो, 8 तासाची झोप ही एक जनरल गाईडलाईन आहे। प्रत्येकाचे झोपेचे तास वेगवेगळे असू शकतात। काही जणांना 6 तासाची झोप पुरेशी असते, काही जणांना 7-7.5 तासाचीही झोप पुरेशी असेल। त्यामुळं तुम्ही किती तास झोपता हे मॅटर करत नाही, तर तुमची क्वालिटी झोप किती आहे हे अगदी महत्त्वाचं आहे। त्यामुळे जेवढं झोपायचं तेवढं झोपा, पण क्वालिटी झोप पाहिजे तुमची। पुढचा महत्त्वाचा फॅक्टर आहे प्रथिनयुक्त आहार। मित्रांनो, प्रथिनामधून आपल्या बॉडीला अनेक प्रकारचे इसेन्शियल अमायनो ॲसिड भेटतात, जे अमायनो ॲसिड बॉडी स्वतः बनवू शकत नाही आणि या अमायनो ॲसिडमुळे आपले बोन्स, मसल्स आणि स्किन चांगली मेंटेन राहते। आहारातील प्रोटीनमुळे आपल्या बॉडीमध्ये हंगर हार्मोन्स कमी तयार होतात आणि हंगर हार्मोन कमी तयार झाल्यामुळे तुमची भूक ही व्यवस्थित कंट्रोल राहते। त्यामुळे प्रत्येक वेळी जेवणामध्ये तुम्हाला 25-30 ग्रॅमपर्यंत प्रोटीन भेटेल अशा प्रकारचं तुम्हाला जेवण करायचं आहे। त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे एक्सरसाइज। मित्रांनो, एक्सरसाइज शरीरासाठी किती महत्त्वाची आहे हे मला वेगळं सांगण्याची गरज नाही, पण हार्मोनच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या बॉडीमधील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी एक्सरसाइजमुळे वाढते आणि ज्यावेळेस इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते त्यावेळेस आपले बऱ्यापैकी हार्मोन सगळे व्यवस्थित काम करतात। व्यायामामुळे तुमच्या बॉडीमधील इन्सुलिन आणि शुगर लेवल एकदम व्यवस्थित कंट्रोल राहतात आणि यामुळे तुमचं वजनही वाढत नाही। व्यायामामध्ये स्पेसिफिकली तुम्हाला वेट ट्रेनिंग किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग करायची आहे। ज्यांना कोणाला हा व्यायाम प्रकार शक्य आहे त्यांनी तो व्यायाम प्रकार केला पाहिजे, ज्यांना शक्य नाही त्यांनी चालण्यावर भर दिला पाहिजे आणि तुमचं चालणं हे नेहमी चॅलेंजिंग असलं पाहिजे। समजा तुम्ही ठराविक डिस्टन्स 2 मिनिटांमध्ये कवर करत असाल तर पुढील 1-2 आठवड्यामध्ये तुम्ही तेच डिस्टन्स 1 मिनिट 50 सेकंदामध्ये कसं कवर करता येईल या अशा प्रकारे तुमची वॉकिंग पाहिजे। त्यामुळं याला चॅलेंजिंग वॉक असं म्हणतात। आणि नाहीतर जर तुम्ही चालताना हातवारे करत हाय हॅलो करत जर चालत असाल तर मी व्यायाम करत नाही मित्रांनो, तुम्ही फक्त टाइमपास करताय। त्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट आहे आहारामधून रिफाईन कार्ब्स आणि रिफाईन शुगर कमी करणं। मित्रांनो, शुगर आपल्या शरीरासाठी अतिप्रमाणामध्ये किती हानिकारक आहे हे सर्वांनाच माहीत आहे आणि साखर म्हणलं की आपल्या सर्वांना आठवते ती चहामध्ये टाकायची साखर। पण आपल्या रोजच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे हिडन फॉर्म ऑफ शुगर आपण कंझ्युम करत असतो आणि ज्यावेळेस डॉक्टर आपल्याला सांगतात की तुम्हाला शुगरचं प्रमाण कमी करायचं आहे त्यावेळेस त्यांचा सांगण्याचा हेतू असा असतो की तुम्ही प्रोसेस फूड्स आणि जंक फूड्समधून येणारी जी काही शुगर आहे ती कमी करणं हा सांगण्याचा त्यांचा उद्देश असतो। आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, शुगर ही वाईट नाही आहे, अतिप्रमाणामध्ये शुगर ही वाईट आहे। त्यामुळे तुमचा शुगरचा इंटेक अगदी लिमिटेड असला पाहिजे। त्याचबरोबर रिफाईन कार्ब्स, प्रोसेस सिरियल्स किंवा मैद्यापासून बनलेले पदार्थ हे सुद्धा तुम्हाला लिमिट करायचे। रिफाईन कार्ब्स आणि रिफाईन शुगर ह्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिनची लेवल वाढते आणि इन्सुलिनची लेवल वाढल्यामुळे कालांतराने आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो आणि इन्सुलिन रेझिस्टन्स तयार झाल्यानंतर कालांतराने आपल्याला डायबिटीस होण्याची शक्यता जास्त असते आणि डायबिटीस कधीही एकटा येत नाही, ते कुठला ना कुठला तरी आजार बरोबर घेऊन येतो। त्यामुळे रिफाईन कार्ब्स आणि रिफाईन शुगर जितके तुम्हाला लिमिट करता येईल तितके तुम्ही लिमिट केले पाहिजेत। पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे स्ट्रेस। मित्रांनो, आपल्या बॉडीमध्ये कॉर्टिसॉल आणि ॲड्रिनलिन हे 2 हार्मोन आहेत जे स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये तयार होत असतात। कॉर्टिसॉल हा मेनली फॅट मेकिंग हार्मोन आहे। ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीमध्ये कॉर्टिसॉल हार्मोनची लेवल जास्त होते त्यावेळेस त्या व्यक्तीमध्ये ब्रेनला सिग्नल पोहोचतात की तुम्हाला फॅट स्टोअर केलं पाहिजे। त्यामुळं स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये तुम्ही काहीजणं पाहिले असतील की काहीजणं अतिप्रमाणामध्ये खातात, याला इमोशनल ईटिंग असं म्हणतात। आणि ज्यावेळेस आपण इमोशनल ईटिंग करतो त्यावेळेस आपला कॅलरी इंटेक वाढतो आणि कॅलरी इंटेक वाढल्यामुळे आपलं वजन वाढतं। ॲड्रिनलिन हार्मोन आपल्या बॉडीमध्ये गरजेपेक्षा जास्त तयार झाल्यामुळे हाय ब्लड प्रेशर, रॅपिड हार्ट रेट आणि एन्झायटी अशा प्रकारच्या गोष्टी होतात। हे कंट्रोल करण्यासाठी तुम्ही शक्यतो स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये जाऊ नका। ज्या व्यक्तीमुळे तुम्हाला त्रास होतो अशा व्यक्तींपासून लांब राहा।
रोज 10 ते 15 मिनटं ब्रिदिंग एक्सरसाइज करा, जसं की प्राणायाम आहे, ध्यानाला बसणं आहे, सुदर्शन क्रिया आहे. या गोष्टीमुळे सुद्धा तुमचं हार्मोन लेवल बॅलन्स करण्यामध्ये मदत होते. ज्या व्यक्तींबरोबर तुम्हाला बोलायला आवडतं त्या व्यक्तींबरोबर थोडीशी वॉक घ्या, त्यांच्याबरोबर फोनवर बोला किंवा त्यांच्याबरोबर वेळ घालवा, त्यामुळे सुद्धा तुमची हार्मोन लेवल अगदी व्यवस्थित कंट्रोल होते. टेलिव्हिजन बघताना तुम्हाला प्रत्येक वेळेस क्राईम सिरीज किंवा टेन्शन देणारे प्रोग्राम्स जसं की न्यूज चॅनल आहेत ज्यामध्ये कंटिन्यूअस हाईप क्रिएट केली जाते हे बघण्याची गरज नाही. तुम्ही हलके फुलके कॉमेडी शो बघू शकता, याच्यामुळे तुमची हार्मोन लेवल अगदी व्यवस्थित मेंटेन राहील. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे आहारामध्ये हेल्दी फॅट्सचा समावेश करणे. आता फॅट्स म्हणले की लोकांना असं वाटतं की ही गोष्ट खाल्ल्याने आपली जाडी वाढेल, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, फॅट्स खाल्ल्याने तुम्ही फॅट होत नाही. कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्याने तुम्ही फॅट होता. आता आपल्या बॉडीमधले मोस्ट ऑफ द हार्मोन्स हे फॅटपासूनच बनले असतात. जर तुम्ही पुरेशा प्रमाणामध्ये फॅट कन्झ्युम करत नसाल तर हे हार्मोन्स पुरेशा प्रमाणामध्ये तयार होणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला आहारामध्ये तूप, बदाम, शेंगदाणे, कोकोनट ऑइल या अशा प्रकारचे हेल्दी फॅट्स तुम्हाला घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमचे हार्मोन्स अगदी व्यवस्थित बॅलन्स राहण्यामध्ये मदत होईल. शक्यतो ट्रान्स फॅट आणि प्रोसेस फूड्समधून येणारे फॅट्स हे शक्यतो कमीच करायचे. पुढचा पॉईंट आहे अतिप्रमाणामध्ये खाणं तर बंद करायचंच आहे, पण गरजेपेक्षा कमी खाणं हे सुद्धा बंद करायचं आहे. आपल्याकडील लोक वजन कमी करण्यासाठी जातात म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट करतात ती कमी खायला चालू करतात. आता कमी खाऊन तुमचं वजन तर कमी होईल पण तुमची चरबी किंवा फॅट आहे असंच राहील. आता तुम्ही असं विचार कराल की वजन तर कमी झालं आहे आणि चरबी आणि फॅट तशीच राहिली हे कशामुळे, तर मित्रांनो कमी झालं आहे ते तुमचं मसल कमी झालं आहे आणि ते तर आपल्याला कमी करायचे नाही आहे. गरजेपेक्षा जास्त खाल्ल्याने आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो आणि इन्सुलिन रेझिस्टन्स कालांतराने डायबिटीसमध्ये कन्वर्ट होतो. आणि ज्यावेळेस एखादा व्यक्ती गरजेपेक्षा कमी खात असतो त्यावेळेस त्याच्या बॉडीमध्ये एक प्रकारची स्ट्रेसफुल कंडिशन तयार होत असते आणि स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये आपल्या बॉडीमध्ये कॉर्टिसॉल हार्मोन तयार होत असतो आणि कॉर्टिसॉल हार्मोनमुळे काय होतं हे आपण थोड्या वेळेपूर्वी पाहिलेलं आहे. त्यामुळे तुमच्या शरीराची जेवढी गरज आहे तेवढं जेवलं पाहिजे, ओव्हरईट पण करायचं नाही आणि गरजेपेक्षा कमीही खायचं नाही. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे आहारामध्ये हाय फायबर फूडचा समावेश करणं. हाय फायबर फूड म्हणजे काय, असे पदार्थ ज्याच्यामध्ये तंतुमय घटक जास्त असतात, जसं की पालेभाज्या. पालेभाज्यामुळे आपल्याला न्यूट्रिशन तर चांगल्या प्रमाणामध्ये भेटतंच, पण त्यांच्यातील असलेल्या हाय फायबर कंटेंटमुळे तुमची भूक व्यवस्थित कंट्रोल राहते आणि तुमच्या बॉडीतील मोठ्या आतड्याचं पेरिस्टाल्सिस मूवमेंटही चांगलं होतं आणि यामुळे कॉन्स्टिपेशनचा तुम्हाला त्रास होत नाही. हाय फायबर कंटेंट किती महत्त्वाचा आहे हे समजून सांगण्यासाठी माझ्याकडे तुमच्यासाठी एक उदाहरण आहे. समजा 4 मोसंबीचा ज्यूस एखाद्या व्यक्तीला प्यायला दिला आहे तर तो बिंदास पिऊन टाकेल, पण त्याच ठिकाणी मी जर त्याला 4 मोसंबी खायला सांगितल्या तर तो खाऊ शकणार नाही. याचं कारण आहे की ज्यूसमध्ये फायबर कंटेंट कमी असतो आणि होल फ्रुट्समध्ये फायबर कंटेंट जास्त असतो. फायबर्स हे आपल्याला सेन्स ऑफ फुलनेस देतात, ह्याच्यामुळे आपल्याला पोट भरल्याची फिलिंग येते, त्यामुळे आपण ओव्हर ईट करत नाही. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये पालेभाज्या असणं अगदी महत्त्वाचं आहे आणि शक्यतो फ्रूट ज्यूसच्या ऐवजी होल फ्रुट्स कन्झ्युम करा, हे जास्त फायदेशीर आहे तुमच्यासाठी. मित्रांनो शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे अवॉइडिंग टॉक्सिक केमिकल्स. आपण ज्या जगामध्ये राहतो ते पूर्णपणे केमिकल्सने भरलेलं जग आहे. आपण ज्या हवेमध्ये श्वास घेतो ते पूर्णपणे प्रदूषित हवा आहे. आपण जे अन्नपदार्थ खातो ते मॅसिवली केमिकल फर्टिलायझर देऊन उगवलेले अन्नपदार्थ आपण खातो. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम्स आपल्या चेहऱ्यावर लावत असतो, शॅम्पू लावत असतो, डिओड्रंट, अनेक प्रकारच्या गोष्टी करत असतो. यामुळे आपल्या बॉडीमध्ये अनेक प्रकारचे केमिकल्स जात असतात आणि हे केमिकल्स हार्मोन डिसरप्टर म्हणून काम करत असतात. त्याचबरोबर आपण प्लास्टिक बॉटलमधून पाणी पितो आणि या बॉटलमधून आपल्या पोटामध्ये काही मायक्रोप्लास्टिक जाण्याचे चान्सेस जास्त होतात आणि हे मेजर हार्मोन डिसरप्टर आहेत. त्यामुळे तुम्ही आता मार्केटमध्ये बघितलं असेल की बरेचसे प्लास्टिक प्रोडक्ट्स येतात ते BPA फ्री असतात. त्यामुळे शक्य तितका प्लास्टिकचा वापर कमी करा आणि प्लास्टिक आपल्या एन्व्हायरमेंटसाठी किती हानिकारक आहे हे मला वेगळं सांगण्याची अजिबात गरज नाही. याचबरोबर काही हर्ब्स तुमचे हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी मदत करतात, जसं की अश्वगंधा आहे, शतावरी आहे. या गोष्टी त्याच वेळेस काम करतील ज्यावेळेस हे बाकीचे वरचे फॅक्टर चांगले असतील आणि वरचे फॅक्टर तुमचे पूर्णपणे बिघडलेत आणि अश्वगंधा आणि शतावरी घेऊन तुम्हाला असं वाटत असेल तुमचे हार्मोन्स बॅलन्स होतील, तर मित्रांनो असं होणार नाही. तर मित्रांनो हे होते लाईफस्टाईल आणि न्यूट्रिशनच्या बाबतीतले अप्रोच जे तुमचे हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी मदत करतील. या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि तुमचे हार्मोन्स काही दिवसामध्ये बॅलन्समध्ये येण्यासाठी अगदी मदत होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा. तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्याकडून ऐकायला नक्कीच आवडेल आणि अशा प्रकारचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहणार, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच.